चिकन फारशा तंदुरिया, चिकन पॉपकॉर्न, त्याच्यानंतर अल्फ्रेडो पास्ता आणि मेल्टिंग सँडविच. ग्रिल बिल केलेले, मटन नली निहारी आणि पराठे, चिकन तवा मसाला, मटन बिर्याणी आणि मटन खिमा पाव. टिक्का वगैरे सर्व भरलेला, चीज वगैरे लोडेड आहे. मी ट्राय करतोय. तंदुरी पीस आहे भावीन पण मस्त घेतल्या ना आणि हॉट चॉकलेट. वाफ एकदम. तोंड बघा ना भावी तुझा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल की आम्ही 6व्या दिवशी, गणपतीच्या 6व्या दिवशी आम्ही मुंबईत इलो. जरा थांबा ना आता. तर म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, त्यामुळे तुमका माहितच असाल आम्ही 5 दिवसाचे गणपती विसर्जन करून आम्ही डायरेक्ट मुंबईत इलो, कारण भावीजीची स्कूल होता. आणि पण आम्ही 11 दिवस मासे मटण वगैरे काय खाल्लं नाही. 11 काय 15 दिवस, म्हणजे गणपती गावात जाऊच्या अगोदर जिया बरा नव्हता, त्यामुळे 4-5 दिवस ते आणि गणपतीचे 10 दिवस, म्हणजे 15 दिवस आम्ही काय चिकन मटण मासे बिशे कायच खाल्लं नाही. आम्ही मुंबईत जरी इलो असतो तरी गावात गणपती असल्यामुळे आम्ही काहीच खाल्लं नाही. तर काल गणपती विसर्जन झाले, चिकन मटण वगैरे किंवा खिमा वगैरे खाऊची इच्छा झाली. त्यामुळे मी आज सांगितलं रविवारी आपण चिकन मटण वगैरे खाऊ आणि बुधवारी आपण मासे खाऊ. तर आम्ही सर्च केलं होतं, ते 1-2 बोलले पण होते. इराणी चायकोज म्हणून एक कॅफे ठाण्या का, आणि तो जबरदस्त. थंय खिमा पाव किंवा मटन बिर्याणी वगैरे लय भारी भेटता. आणि तीच मटन बिर्याणी आणि खिमा पाव खाऊसाठी खास आम्ही आज रविवारी ठाण्यात जातो. तर बघू काय टेस्ट आहे, त्याची काय प्राइस आहे, तर सर्व डिटेल आम्ही तुमका सांगू. श्रावण संपलो, गणपती पण गेले, तुमका पण काही जाऊचा असला तर तुम्ही पण विचार करू शकता. तर त्याच्यासाठी आम्ही आता जातो आणि माझी क्रेविंग झालेली ती मिटवतो. चला लेट्स गो. म्हणजे आम्ही आता ठाणा स्टेशन का इलो. तर म्हणजे वागळे इस्टेट का आशा IT पार्क थयस्ता इराणी चाकोज म्हणून तर आता रिक्षा तर पकडलं, ट्रॉफिक थोडा 5 मिनिटात आम्ही पोहोचू. जियाची आमच्या तब्येत बरी झाली. आणि मंडळी तुमचे मनापासून आभार की जियाच्या तब्येतीची काळजी तुम्ही भरपूर केलात. लय मेसेज केलात तुम्ही जियाच्या तब्येतीका धरून, आणि प्लस त्याच्या चॅनलला पण अनुसरून तुम्ही लय कमेंट केलात. खरंच मनापासून आभार तुमचे. जियाच्या वतीने मी आभार मानतो, कारण नाही जिया स्वतः मानता. तर मिनिटात आम्ही तरी पोहोचू. चला. म्हणजे आशर IT पार्क आम्ही उतरलो आणि हे थोडासा पुढे तर आम्ही चालत जातो. तर म्हणजे फायनली आम्ही इराणी चायकोज का येऊन पोहोचलो आणि वागळे इस्टेट आशर IT पार्क 16 का. तर चला आता आज जाऊया, काय काय आता बघूया. आम्ही लय एक्सायटेड आहोत. लेट्स गो. बाहेर बसणार का आत बसणार? आत बसूया. इराणी चायकोज. तर म्हणजे फायनली आतमध्ये इलो आम्ही आणि यांच्याने टेबल अडवल्याने. इंटेरियर तुम्ही बघू शकतास. इराणी चायकोज. आणि माझ्या मते जास्त करून यंग लोकच येतात वाटतं. नेपाले जास्त करून यंग लोकात येतात वाटतं. IT पार्क जवळ आहे ना. आणि यांचे जास्त करून फेमस इराणी चाय आणि वाटतं बन मस्का आणि खिमा पाव. तर खिमा पाव आज घेऊचा माका. तुमका काय तर बघा काय काय हवा आता. तर मंडळी आम्ही मेनू डिसाईड केलो आणि मेनू पण ना तो वेगवेगळे आहेत. त्यांचे डिशेस दाखव त्यांचा तुम्ही बघू शकता. त्यांचे मेनू वगैरे वेगवेगळे आहेत. चिकन फारशा, त्याच्यानंतर आम्ही मेल्टिंग सँडविच सांगलो पण इलो नाही. मेल्टिंग सँडविच मेनू लय वेगवेगळे आहेत. चिकन पॉपकॉर्न पण सांगला. चिकन पॉपकॉर्न पण सांगूया ना. तर आपण काय काय सांगितलं तू सांग ना. अल्फ्रेडो पास्ता सांगितला. अल्फ्रेडो पास्ता नाव युनिकच आहे. त्यानंतर मेल्टिंग सँडविच मेल्टिंग सँडविच व्हेज आता. चिकन पॉपकॉर्न आणि चिकन फारशा तंदुरी. चिकन फारशा तंदुरी.
का जिया खाणारा ती नावं वेगळी आहेत आणि ती कशी आहेत ती तुमका आम्ही दाखवतो आणि त्याची टेस्ट कशी आहे त्याची प्राइस आल्यानंतर सांगतो. हा आमचा सर्व स्टार्टर इलेला असा तुम्ही बघू शकता. हा बघा हाय तर ह्याची नावा काय काय आहेत ते दीपालिका माहीतच माका बोलूकच येत नाही. तर अल्फेडो पास्ता तुम्ही हाय बघू शकता लाईनी सांगते. चिकन फारशा तंदुरिया, चिकन पॉपकॉर्न, त्याच्यानंतर अल्फेडो पास्ता आणि मेल्टिंग सँडविच. तर असे 4 आमचे भरघोस स्टार्टर इलेले असत. या चिकन फारशा मी खाणार आहे, त्याच्यानं अल्फेडो पास्ता आमची क्यूटवाली जिया खाणारा आणि मेल्टिंग सँडविच व्हेज मेल्टिंग सँडविच दीपाली खाणारा आणि हे चिकन पॉपकॉर्न आमच्या भावी खाणारा. तर गाईज आम्ही आता तयार आहोत, तुम्ही पण येवा खाव. हमलो करूक तयार आहोत आम्ही आता. तूट पडो मेल्टिंग चीज सँडविचवर दीपाली आमचा तुटून पडला. तुम्ही बघू शकता ह्या असा भरलेला अक्षरशः भरलेला आणि वर चीजचो अक्षरशः थर आहे. हो बघा कॉर्न चीज पनीर सर्व अक्षरशः पनीर बिनीर सर्व भरलेला. चिकनचा पण येता पण दीपालीने व्हेज घेतला आणि याची प्राइस किती आहे गाईज माहित आहे काय? 230 रुपये तुम्ही बघू शकता. पण एकदम पोट फुल होऊन जाईल. आणि हे आमचा खाना याचं नाव माहित आहे काय तुका? काय? अल्फेडो पास्ता. अरे जियाक माहित आहे नाव. त्याची प्राइस किती आहे माहित आहे का? किती? नाही 225 225 रुपये. खाता आहे चिकन पॉपकॉर्न. हा एकदम ज्युसी आहे ना आणि एकदम टेस्टी आहे. मी एक खाले होते तुकडं. सॉफ्ट पण शिजला आणि क्रिस्पी आहे एकदम वेगळाच लागतात. आणि ह्याची प्राइस पण 225 आहे वाटतं. 225 230 आणि ह्याची काहीतरी 225. अरे ह्याची वेगळी आहे. किती बोलला? 249. हा बरोबर 249. त्याच्याबरोबर लक्षात आहे. भावीन चिकन खाऊन आता मेल्टिंग सँडविच बघू शकतात. अक्षरशः पनीरचे तुकडे, कॉर्न, काकडी, गाजर. अक्षरशः हे जबरदस्त सँडविच जबरदस्त आहे. कशी आहे टेस्ट? भारी आहे. फरशा ग्रिल बिल केलेले आहे. काय करता? जे सँडविच कसं लागलो? चांगलं होतं. खाऊ दे. आजारपणात उठलेला खा तू. काय पाहिजे ते खाचल. लय बारीक झाला आजारपणात. मावी सांगा त्यांना. मावी फोटो घेतलेलाच. आता मी पण पास्ता ट्राय करून बघतोय. ते बरोबर खाऊ ना. हा खावा ना. पुदिना चटणी. हे खाऊचा एक ठेवलं नाही तुमका. तू काय तुमच्या वाट्याचं सँडविच लय भारी आहे. पनीर टिक्का वगैरे सर्व भरलेला. चीज वगैरे लोडेड आहे. ट्राय करते. लय टेस्टी आहे. मी खाल्लं. सॉफ्ट एकदम. एक पीस लय होते एका माणसात. एवढं जाड जोडा 3 आणि पनीर बिनीर सर्वच आहे. म्हणजे काय नाही असं नाही. हेल्दी पण तर मंडळी आमचो मेन कोर्स हा इलेलो असा तुम्ही हा बघू शकता. हा मटन नली निहारी आणि पराठे, चिकन तवा मसाला, मटन बिर्याणी आणि मटन खिमा पाव. तर असा हा भरगच्च आम्ही मागवलं. आणि जो आमचो 11 दिवस आम्ही खालव नव्हतो तो दुष्काळ आम्ही हय आता दूर करणार आहोत. ह्या माका खावचा मी एक्सायटेड आहे ह्याच्यासाठी, मटन नली निहारीसाठी. आणि हा जरा ह्या युनिक आहे. आणि मटन बिर्याणी, आपण चिकन बिर्याणी रोज खातो, तर आज हा मटन बिर्याणी आणि मटन खिमा पाव.
खिमा बघू शकता, हे मटन खिमा आणि हो पाव हा मस्तपैकी. आणि हे पण भारीचा चिकन तवा मसाला आणि त्याच्यासोबत पराठा. तर आता आम्ही आहे तुटून पडतो. जो पराठा आहे ना एकदम सॉफ्ट क्रिस्पी आहे, म्हणजे खारी खातो बघ खारी तसं. आणि ह्या मटण म्हणजे अक्षरशः म्हणजे पिघळता बघा एकदम ह्याच्यासारखा, म्हणजे कापसासारखा अक्षरशः शिजलाय. आता अक्षरशः कापूस असताना तसं आहे बघ. जिया काय खाताय सर? लिंबू लिंबू पिळून किमा, मटन किमा खा खा. कसा चांगला लागला? मटन नली निहारी आहे, एकदम सॉफ्ट वाला. याची प्राइस आहे 425 आणि एकदम सॉफ्ट आहे आणि पराठे पण लय भारी आहे. प्राइस काय याची? 325. 325 रुपये आहे. आणि जिया किमा किती रुपये? किमाची प्राइस काय आहे? 325. एका माय 325 बघा. आणि मटन बिर्याणी 450ची आहे मटन बिर्याणी. गरम अजून हा अंडा गरम लागता. आणि काय चालला देवाण करतास काय? एका पराठा दिल्या आणि हा पाव खाता. पण येते ना पीस आहेत ना, हे तंदूरी पीस आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा तंदुरी पीस आहेत हे बघा. काय तिखट झाला. तंदुरी आहे ना त्यामुळे याची चव भारी आहे. आणि का तेल बिल नाही टाकला नाही, अगदी चवदार करून टाकते. एका तेल कमी आहे ना, एका कमी आहे. नल्ली निहारी, नल्ली नाही नल्ली निहारी, नल्ली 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 नल्ला आयटम आहे. नल्ला नाही आणि ते भारी आयटम आहे. मागडा आयटम भारी आहे. नल्ली म्हणजे ती ना नळी असते. नळी. मटन बिर्याणी कशी आहे? अरे एकदम सॉफ्ट ना, ह्यांचं मटन बिटन ना एकदम सॉफ्ट शिजलेलं आहे बघ. कुकरात हे बघ एकदम सॉफ्ट शिजलेला. दात लावची गरज नाही अजिबात नाही. हे बघ आजीसाठी आहे. बस झाला, आउट झालंस तू. होय बस झाला म्हणता. बिर्याणी होई थोडीशी खाऊन बघ, टेस्ट करून बिर्याणी. पाया पडतात लय खाल्ला नाही. सँडविच खा का खाला बाबी. सँडविच लय मोठा होता, तो एक पीस खाला ना तरी आउट जाऊ. म्हणून मी जास्त काय मागवलंय ना. आता मगाशी पास्ता आणि सँडविच पीस खाल्लंय. सँडविच आणि पास्ता दीपालीने संपवल्या, त्यामुळे त्याचा पोट भरलेला. हा आईस्क्रीम सोडा आणि हा जिरा सोडा, म्हणजे जिरा सोड्याची चव लागतं आणि हे आईस्क्रीम सारखी लागतं. आणि भावीन आहे काय घेतल्या ना, भावीन बन मस्का घेतल्या ना आणि हॉट चॉकलेट. वाफ एकदम तोंड बघा ना भावी तुझा. आणि ना असं म्हणजे मस्क्यामध्ये ना हे बघ तुम्ही बघू शकतास, हा बघा बटर लावलेलो एकदम. आणि चाय तर आपण पितो तर या ह्याच्या गरम हा बघा. नेक्स्ट लेवल आहे. यात घेतलं ना कॅरेमल कस्टर्ड रोज सारखा. या जबरदस्त हा. सकाळी झाला भावेश करायला ना. दीपाली कशी आहेत चव याची? काय केक सारखे. हे काय आहे आता? चॉकलेट मूज. ओके ओके.
खतरनाक आहे त्याचा हे बघ. ब्लॅक हॉर्स हा यार जबरदस्त आहे. खतरनाक चव आहे, मी बघितलंय, जबरदस्त लागतात. चॉकलेट हा एकदम आणि गरम कडकडीत आहे अगदी. चाय में डुबा त्याच्यात डुबा खायचा. काय लाड आहे चॉकलेट, लहान पोरांसाठी बरं आता चॉकलेट उडवून खायचा. हे पण सॉफ्ट आहे. हा म्हणजे ब्रेड भारी असतात, टेस्टी असतात ब्रेड. वा बाबू वा काय आलं. आणि हे गर्दी लय असता बाबा, बाबूची तर गर्दीच असता सगळीकडे, हे गर्दीच आहे. या आता ट्राय करता बन मस्का आणि हॉट चॉकलेट. बन मस्का विथ हॉट चॉकलेट. आणि आमची जिया हॉट आहे एकदम, लय ताप इलेलो होतो तिका. जिया कसा वाटला. नाही पण सर्वात भारी ह्याच होता. त्या गोड खाणारा असता ना ते काच आवडणार, म्हणजे भावी सारखा माणूस, दीपाली सारखा माणूस मी काय गोड खात नाही. खातच. आणि हा बघ ह्या जियान ठेवल्या नव्हता अर्ध्यापेक्षा जास्त, तर ह्याने साफ करणार होता. तर काहीच आमचा सर्व आता खाऊन झाला. आणि किती रुपये बिल झाला तर आपण आम्ही तुमका सांगणार आहोत. बघू शकता हे स्क्रीनशॉट मारून तुम्ही बघू शकता, म्हणजे काय काय पदार्थ आणि त्याची काय काय प्राईस होती. आमचा टार्गेट 2-2.5 हजाराचा होता, 2च होता, म्हणजे जास्तीत जास्त झाला तर 2.5. पण हे बिल झाला 3,200. 3,012. 3,012 नाही मागवलाच नाही. 1,000 रुपये जास्त झाला. 2,000चा टार्गेट होता आमचा. ठीक आहे, पण आम्ही भरपूर व्हरायटी मागवलो. रोज आम्ही मासे वगैरे ट्राय करतो, ते रोजचाच झाला होता. आणि ह्याच्यात ह्या सर्व आम्ही वेगळा मागवलं, एक वेगळा अनुभव घेतला. आणि चिकन मटन खायसारखा वाटत होता, तर आम्ही खाल्लं. आणि आता आम्ही निघतो. 1,000 रुपये जरा जास्त झाला. आणि मी बड्डेची पार्टी देत होते माझ्या, पण ही नको झाली. त्यांका माशाच्या हॉटेलमध्ये बड्डेची पार्टी आहे, ती बघू बुधवारी आम्ही जाऊ, परत एकदा ह्यांना पार्टी देऊ. पण हे तुमचा हॉटेल कसा वाटला आणि हे पदार्थांची नावं, हे पदार्थ तुम्हाला कसे वाटले. आमच्यासाठी नवीन होते, तुमच्यासाठी हे पदार्थ नवीन होते का जुने होते ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या कमेंटची वाट बघतो. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, म्हणजे माझ्या बड्डेच्या पार्टी का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपलाच असा आणि जेव्हा इराणी चायपोच आपलाच असा. बाय. जय महाराष्ट्र.